मित्रांनो, आज आपण 4H आणि 4Y पॅटर्न कसं तयार करायचं हे शिकणार आहोत. मिडल लेअर 2 वेळेस रोटेट करायचा, 1 2, आणि टॉप लेअर 2 वेळेस 1 2. पुन्हा मिडल लेअर 2 वेळेस 1 2, टॉप लेअर 2 वेळेस 1 2, आणि क्यूब रोटेट करायचा. सिमिलरली तीच प्रोसिजर वापरायची. मिडल लेअर 2 वेळेस 1 2, टॉप लेअर 2 वेळेस 1 2, मिडल लेअर 2 वेळेस 1 2, टॉप लेअर 2 वेळेस 1 2. 4H पॅटर्न तयार होऊन जाईल. आता 4Y पॅटर्न करण्यासाठी डाऊन लेअर 2 वेळेस रोटेट करायचं, 1 2. 4Y पॅटर्न तयार होऊन जाईल. आता पुन्हा 4H बनवण्यासाठी हा दोनदा रोटेट करायचा, 1 2. 4H पॅटर्न बनवून जाईल. आता रिव्हर्स प्रोसिजर वापरायची रुबिक्स क्यूब सॉल्व करण्यासाठी. मिडल लेअर 2 वेळेस 1 2, टॉप लेअर 2 वेळेस 1 2, मिडल लेअर 2 वेळेस 1 2, टॉप लेअर 2 वेळेस 1 2. तर क्यूब रोटेट करायचा आणि पुन्हा मिडल लेअर 2 वेळेस 1 2, टॉप लेअर 2 वेळेस 1 2, मिडल लेअर 2 वेळेस 1 2, टॉप लेअर 2 वेळेस 1 2. रुबिक्स क्यूब सॉल्व होऊन जाईल. दॅट्स इट.